आवडेल त्या जागी हवे तितके दिवस मस्त राहता यावं याचे छान पर्याय परदेशात उपलब्ध आहेत आणि त्याचे व्हिडिओ आपण आवडीने बघतो. मग त्यातलाच एक पर्याय आपल्याकडे का नसावा? याच विचारातून कॅम्पर व्हॅनची कल्पना सुचली. आम्ही बस बघायला आलो. 2 मॉडेल, त्याने काय चावी नाही आणली. सो आता इथे बाहेर मावशी मासे विकायला बसल्या. सो बसच्या आतमध्ये तर नाही जात आलं. बोंबील घेऊन घरी चाललो आम्ही. अजून पसंत पडते का दुसरी बघायची? मोठी अरे ही जरा. मग अशी किती बोललेलो मी? 175 बरोबर. सो फायनली जो प्लॅन केलेला तो सक्सेसफुल होतोय. गाडी मिळालेली आहे आणि आता आम्ही गाडी घुसणार आहोत. येस. आणि गाडी ठाण्याला नेणार आहे. सो ही आहे FK पहिली गाडी. चला, ही आता वाटते जरा मोठीच घेतली आहे. एक स्कूल बस घेतली आणि तिची कॅम्पर व्हॅन बनवायला दिली. व्हॅन मध्ये काय काय असावं याचा अभ्यास केला आणि वर्षभराच्या कामानंतर स्कूल बसचं रूपांतर कॅम्पर व्हॅन मध्ये झालं. सर्व ग्रुप एकत्र बसू शकेल या हेतूने मोठं केबिन ठेवलं. त्यात ड्रायव्हर, त्याच्या शेजारी एक आणि मागच्या सीटवर 4 जण सहज बसू शकतात. सिक्युरिटीसाठी CCTV कॅमेरा, वर्क फ्रॉम होम ऑप्शन असणाऱ्यांसाठी वायफाय कनेक्शन, USB चार्जिंग, ब्लूटूथ म्युझिक प्लेअर अशा गोष्टींची सोय केलेली आहे. केबिन मधून आत आल्यावर सर्व सोयीयुक्त घरच बनवलंय. सिटिंग कम बेड ज्यात खूप मोठं स्टोरेज केलं आहे आणि बेडवरून मागचा व्ह्यू दिसावा म्हणून संपूर्ण उघडणारा दरवाजा बसवून घेतला. दरवाजाला शिडी आहे ज्यावरून व्हॅनच्या टॉपवर जाता येतं. आटोपशीर किचन हे आपल्या व्हॅनचं वैशिष्ट्य आहे. शेगडी, 2 छोटे सिलेंडर्स, छोटासा फ्रीज, छोटीशी किचन ट्रॉली ज्यात डाळ, तांदूळ, भांडी असं सगळं साहित्य ठेवलंय. बसमध्ये पाण्याच्या 2 टाक्यात, एक खाली आणि एक टपावर, जवळपास 500 लिटर स्टोरेज. कॉम्पॅक्ट टॉयलेट ज्यात कमोड आणि एक शॉवर दिलेला आहे. बसवर 2 सोलार पॅनल आहेत ज्यावर बसमधली लाईट, फॅन, पाण्याची मोटर, प्लग पॉइंट्स हे सगळं चालतं. हे जितकं स्वप्नवत वाटतं तितकेच प्रॉब्लेम्स प्रत्यक्षात व्हॅन बनवताना आले. या सगळ्या गमती जमती पुढच्या व्हिडिओत बघूया. सोबत व्हॅन बद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्ये तेही विचारा. पुढल्या व्लॉगमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. सांजवेळी होणारी रंगांची उधळण, शेकोटीची हवी हवीशी ऊब, मिणमिणत्या दिव्यांच्या प्रकाशात रंगत जाणारी रात्र, दिवसाची ताजीतवानी सुरुवात. प्रत्येक क्षण बनेल आणखी खास. या सगळ्यात साथ आपल्या माणसांची असेल तर आयुष्य सुंदर असणारच. एका आगळ्या वेगळ्या अनुभवासाठी नक्की या आपल्या अनोख्या कॅम्पसाईटवर. कॅम्प ऑन व्हील्स, हिलेदेव, राजूर, अहमदनगर. शांततेचा नवा पत्ता, कॅम्प ऑन व्हील्स.